Hello student, how are you? I hope you will be fine. Today we learn about bank and simple interest. So start now. The first formula, simple interest is equal to P into R into N divided by 100. विद्यार्थी मित्रांनो, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी छेदात 100 हे पहिलं सूत्र आहे. P means principal, R means rate, N means number of year divided by 100, because every time the rate given in the percentage, form of percentage. ओके, विद्यार्थी मित्रांनो, दर हा नेहमी शेकडेवारीत दिला जातो, म्हणून छेदामध्ये 100 वापरले जातात. सेकंड फॉर्म्युला, amount is equal to principal plus simple interest. विद्यार्थी मित्रांनो, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. Next formula, principal is equal to amount minus simple interest. मुद्दल बरोबर रास वजा व्याज. नेक्स्ट फॉर्म्युला, सिंपल इंटरेस्ट is equal to amount minus principal. सरळ व्याज किंवा नुसतं व्याज म्हणा बरोबर रास वजा मुद्दल. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला जी सूत्र दिलेली आहेत ती सूत्र आपली पाठ असतील तर आपल्याला यातलं कोणतंही उदाहरण आणणार नाही, म्हणून ही सर्व सूत्र पाठ करून ठेवा. इट इज मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट and always helpful for the following example. Okay, now next example given here, if the interest on 1700 rupees is 340 rupees for 2 years, the rate of interest must be 12%, 15%, 4% and 10%. They are given here 4 options. Now look here, read the example again and find out interest next principal next rate, after them time means number of years. Okay, so interest 340 rupees
principal 1700 rupees, rate don't know, so write here x and time 2 years. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे की 1700 रुपयांवर 340 रुपये व्याज मिळते, तर 2 वर्षाचे व्याज आहे. व्याजाचा दर किती? 12, 15, 4, 10 या पद्धतीने लिहून घ्यायला लागेल आपल्याला. लक्षात आलं? त्यानंतर मग यापैकी कोणत्याही 3 गोष्टी दिल्या, इंटरेस्ट, प्रिन्सिपल, रेट, टाइम, यापैकी कोणत्याही 3 गोष्टी दिल्या तर चौथी गोष्ट आपल्याला सहज काढता येते. लिसन अगेन. We need here mostly 3 parts: interest, principal, rate and time. Actually here 4. Okay, so write here first formula. Simple interest is equal to P means principal, R means rate, N means number of year divided by 100. Now write here simple interest how many? 340 rupees. Okay. Now principal 1700 rupees. Next to them rate, we use here the letter X for the rate. Next to them time 2 years divided by 100. Okay. Now 0 goes to the 0. Look here, 340 is equal to 17 into x into 2. Okay. Now x is equal to 340 divided by 17 into 2. 17 ones are 17, 17 twos are 34, 17 0 0. Now 2 ones are 2, 2 ones are 2 and 2 0 0. It's mean 10%. X is equal to 10 means 10%. The correct option is 10. Now if the interest on 1700 rupees is 340 rupees for 2 years, the rate of interest must be 10%. Okay. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हेच उदाहरण मराठीतून आता शिकायचं आहे. नीट लक्ष द्या. बघा, आपण सूत्र वापरतो सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी छेदात 100. आता लक्ष द्या, मुद्दल किती आहे? 1700 रुपये आहे. दर माहित नाही म्हणून x वापरलेला आहे आणि कालावधी 2 वर्ष आहे. छेदात आपण 100 लिहितोय. सरळ व्याज 340 रुपये आहे. ओके. लक्षात आलं? ज्याची किंमत त्याच्या ठिकाणी ठेवून द्यायची. सरळ व्याजाची किंमत 340 ठेवली, मुद्दलाची 1700 रुपये, दर x, कालावधी 2 वर्ष, छेदात 100 आहेत. या शून्याला हा शून्य घालवला, या शून्याला हा शून्य घालवला. आता 340 बरोबर 17 गुणिले x गुणिले 2 यांचा आपण गुणाकार करण्याच्या भानगडीत पडायचंच नाही. अगदी थोडक्यात उदाहरण सोडवायचं आहे. अक्षराबरोबरची संख्या नेहमी भागाकारासाठी वापरायची विसरायचं नाही. कदाचित काही विद्यार्थी ते 17 दुने 34 लिहू शकतात, काही हरकत नाही. आपण इथे 17 गुणिले 2 लिहितोय. ओके. आता 17 एके 17, 17 दुने 34, 17 शून्य 0, बे एके बे
बे के बे शून्य शून्य बरोबर उत्तर आलं 10. म्हणजे व्याजाचा दर 10 आहे. लक्षात आलं का बाळांनो? छान. Now next example given here. If the interest on 3000 rupees is 600 rupees at a certain rate for a certain number of years, what would the interest be on 1500 rupees under the same condition? First option 300 rupees, second option 1000 rupees, third option 700 rupees and fourth option 500 rupees. विद्यार्थी मित्रांनो, एक गणित दिलेला आहे. 3000 रुपये मुद्दलाचे 600 रुपये व्याज होते. जर व्याजाचा दर आणि मुदत सारखीच असेल तर 1500 रुपयांचे व्याज किती? 300 रुपये, 1000 रुपये, 700 रुपये की 500 रुपये? Now look, first principal is 3000 rupees. Okay, that time simple interest is 600 rupees. Second principal is 1500 rupees. That time simple interest is 300. ओके. विद्यार्थी मित्रांनो, पहिले मुद्दल 3000 रुपये आहे, त्यावेळी व्याज 700 रुपये. दुसरे मुद्दल 1500 रुपये आहे, त्यावेळी व्याज 300 रुपये. आता हे कसं काढलं? साधी गोष्ट आहे. वी यूज द मेथड ऑफ व्हेरिएशन. ओके, लुक हियर. 600 rupees simple interest for the 3000 rupees. Then X rupees interest for the 1500. Now you know the cross multiplication. X into 3000 rupees is equal to 600 into 1500. Now X is equal to 600 into 1500 divided by 3000 rupees. Now 0 goes to 0, 0 goes to 0, 0 goes to 0. 3 ones are 3, 3 5s are 15. Now X is equal to 500, 5 6 are 30. Do you understand? विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या परत एकदा हे गणित. बघा, आपल्याला त्यांनी 3000 रुपयाचे 600 रुपये व्याज दिलेले आहे. 3000 रुपयाचे 600 रुपये व्याज. मग 1500 रुपयाचं व्याज किती होईल? तर X. म्हणून आपण चलन पद्धतीने उदाहरण सोडवूया. 3000 गुणिले X बरोबर 600 गुणिले 1500. म्हणून X बरोबर 600 गुणिले 1500 छेदात 3000 रुपये. या शून्याला शून्य काढा, या शून्याला हा शून्य काढा, या शून्याला हा शून्य काढा. लक्ष द्या, 3 एके 3, 3 पाची 15, इथे 60 आहे, तिथे 5 आहेत. म्हणून X बरोबर त्या दोघांचा गुणाकार 300. किंवा सिंपल मेथड, दे आर गिवन द नंबर ऑफ इयर अँड रेट इज सेम. That time the simple interest depend on principal. Listen again. If the number of year and rate are same, that time the simple interest depend on the principal. Now the principal is 3000 rupees. It's convert into half.
1500, it's mean the simple interest is 600 rupees, it's convert into half 300 rupees. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी दर आणि कालावधी सारखा असतो त्यावेळी व्याज हे मुद्दलावर अवलंबून असते. आता मुद्दल 3000 रुपये असेल आणि ते अर्धे होत असेल तर व्याज 600 रुपयाचे अर्धे 300 रुपये होईल. या साध्या गोष्टीने सुद्धा तुम्ही हे उदाहरण सोडवू शकता. Javed deposited 12,000 rupees at 9 PCPA in a bank for some year and withdrawn his interest every year. At the end of period, he had received altogether 17,400 rupees. For how many years had he deposited his money? विद्यार्थी मित्रांनो, जावेदने 12,000 रुपये 9 दराने काही वर्षासाठी एका बँकेत ठेवले. मुदतीनंतर त्याला 17,400 रुपये जर मिळत असतील तर त्याने किती वर्षासाठी त्या बँकेमध्ये पैसे ठेवले होते? Now, in this example, they are given the principal 12,000 rupees, rate 9 PCPA, per century per annual, time find out by this example, interest also, and they are given amount. Now, you know, first formula we use here, A parts of this example, interest is equal to amount minus principal. Okay. Now amount 17,400 minus principal 12,000 rupees. So 0, 0, 4, 5. Okay. So interest is 5,400 rupees. Okay. Interest is rupees 5,400. Okay. Now next part means B part of this example. Simple interest is equal to P means principal, R means rates, N means number of year means time, divided by 100 means upon 100. Now simple interest 5,400 rupees is equal to principal 12,000 rupees, rate 9 PCPA, and time means X divided by 100. Now 0 goes to 0, 0 goes to 0. 5,400 is equal to 120 into 9 into X. Okay. Now X is equal to 5,400 divided by 120 into 9. Look here, 0 goes to 0. 9 ones are 9, 9 6 are 54, 9 0 0, 12 ones are 12, 12 5s are 60. X is equal to 5. Okay, it means 5 years and interest is 5,400 rupees. Do you understand? विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, इथे आपल्याला प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल दिलेली आहे 12,000 रुपये, दर दिलेला आहे 9, पर सेंचुरी पर ॲन्युअल म्हणजे दर साल दर शेकडा, टाइम काढायचा आहे, त्यानंतर व्याजही काढायचं आहे आणि इथे रास दिलेली आहे. मग आपण पहिलं सूत्र वापरतो. या गणिताचा पहिला भाग, व्याज बरोबर रास वजा मुद्दल. मग इथे रास दिलेली आहे 17,400 आणि मुद्दल दिलेला आहे 12,000 रुपये. आता बघा, वजाबाकी करा. 0 0, शून्यातून हा 0 गेला, 4 मधून हा 0 गेला 4, 7 मधून 2 गेले 5, 1 मधून 1 गेला 0,
म्हणजे 5400 रुपये व्याज आलेलं आहे. ओके. आता या गणिताचा ब भाग सुरू होतो. ब भागामध्ये आपल्याला सरळ व्याज बरोबर म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे कालावधी, छेदात 100. सरळ व्याज दिलेला आहे 5400, मुद्दल दिलेली आहे 12000 रुपये, दर दिलेला आहे 9 आणि कालावधी आपण x म्हणायचा, छेदात 100. या शून्याला हा शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला, या बाजूला उरले 5400, या बाजूला 120 गुणिले 9 गुणिले x. आता x ची किंमत काढताना नेहमी x बरोबरची जी संख्या असते ती भागाकारासाठी वापरा, म्हणजे 120 गुणिले 9 भागाकारासाठी येतील. त्याला हा शून्य काढून घ्या. 9 एके 9, 9 सक 54, 9 शून्य शून्य, 12 एके 12, 12 पंचे 60. x बरोबर 5 वर्षे. लक्षात आलं का? 5 वर्ष त्याने ती अमाउंट डिपॉझिट केलेली आहे. Lalitaben draws some money from a bank at a rate of 10 PCPA interest for 2.5 years to start a cottage industry. If she paid 10,250 rupees as total interest, how much money had she brought? ललिताबाईंनी 10 दाराने 2.5 वर्षासाठी काही रक्कम एका बँकेकडून घेतली होती. मुदतीनंतर 10,250 रुपये देऊन परतफेड केली असेल तर तिने किती रक्कम बँकेकडून घेतली होती? Now, in this example, look here, they are given the rate 10 PCPA, time 2.5 years. That time, look here, 2 to the 4 and 1 5, 5.2 or 2 to the 4, okay, 1 remaining point, 1 convert into 10, 2 5s are 10, means 2.5 years, okay. Interest 10,250. Now we use here the formula simple interest is equal to P into R into N divided by 100. P means principal, rate, number of year. Now simple interest 10,250, okay, equal sign P you don't know, so use X, letter X. R 10, how many? 10. Next 2.5 year. Now divided by 100. Now 0 goes to 0. Do you understand? Okay. Now look here again. 10,250 is equal to 2.5x divided by 10. Now x is equal to 10,250 into 10 divided by 2.5. Do you understand? Now again x is equal to 10,250 into 10 into 10 divided by 25. Look here, if we use here multiplication by 10, that time use the other side's multiplication by 10 and remove the point. Okay. Now 25 ones are 25, 25 4 the 100. Now 2 remaining, use here, it is converted into 25, 25 ones are 25, 25 0 0. Okay. Now x is equal to 410 into 10 into 10. It is converted into 410 and multiplication by 100. So
41,000 rupees is the principal of Lalita Bank. Okay. Now amount is equal to principal plus interest. So principal 41,000 rupees plus interest 10,250, total amount 51,250. Okay, do you understand? Very good. या उदाहरणामध्ये बघा, आपल्याला प्रिन्सिपल काढायचा आहे. दर दिलेला आहे 10, वेळ दिलेला आहे 2.5 वर्ष. बाळांनो, जर कधी आपल्याला अशा प्रकारे वर्ष म्हणजे मुदत किंवा दर दिला जाईल तर काय करायचं, याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणतो. या दोघांचा गुणाकार करा, बे 4 आणि वरची संख्या मिळवा, अंशातली 5/2. यालाच भाग द्या, बे दुने 4, 1 उरतो ना, पॉइंट दिल्यावर त्या 1 चे 10 होतात, बे पंचे 10. ओके, असं अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घ्यायचं, विसरायचं नाही. आता या उदाहरणामध्ये आपल्याला दर दिलेला आहे, मुदत दिलेली आहे आणि व्याज दिलेला आहे. आपल्याला प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल काढायची आहे. आपलं सूत्र तेच वापरायचं, सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क, म्हणजे मुद्दल गुणिले दर गुणिले कालावधी छेदात 100. सरळ व्याजाच्या ठिकाणी सरळ व्याज ठेवून द्या. ओके, बरोबर चिन्ह. मुद्दला माहित नाही म्हणून x, दर 10 आहे, कालावधी 2.5 वर्ष आहे, छेदात 100. या शून्याला हा शून्य घालवून द्या, इकडे उरले 10,250 बरोबर 2.5 x छेदात 10. आता x बरोबर 10,250 गुणिले 10 छेदात 2.5. विद्यार्थी मित्रांनो, ही बाजू ज्यावेळी x बरोबरची भागाकाराला जाते त्यावेळी ती उलट होणार आहे, त्यामुळे 10 वरती गेलेले आहेत आणि दशांश चिन्हांकित संख्या 2.5 खाली आलेली आहे. लक्षात आलं? पुढे x बरोबर 10,250 गुणिले 10 छेदात 25. इथला पॉइंट ज्यावेळी आपण काढतो, एक घरानंतर पॉइंट होता म्हणून गुणिले 10 केलं. जर 2 घरं असती तर गुणिले 100 केलं असतं. दोन्ही बाजूला समान संख्येने गुणणे म्हणतात की नाही, तो इथे गुणधर्म आपण वापरलेला आहे. आता 25 ने भाग जातो बघा, 25 एके 25, 25 चोक 100, 102 मधून 100 गेले, उरले किती? 2 उरले. इथे दिल्याच्या नंतर 25 झाले, 25 एके 25 आणि 25 शून्य 0. म्हणजे आता आपल्याला x बरोबर 410 गुणिले 10 गुणिले 10 या सगळ्यांचा गुणाकार 41,000 येतो. लक्षात आलं का बाळांनो? म्हणजे मुद्दल किती आहे? 41,000 रुपये. आता मग आपल्याला रास काढावी लागेल. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, बरोबर. मग आता मुद्दल किती आली? 41,000 रुपये आणि व्याज आहे 10,250 रुपये. मग एकूण किती झाले? तर 51,250 रुपये. लक्षात आलं का? छान. Thank you for watching my video and complete your homework. Okay.